मित्रांनो, आज आपण जे साहित्यामध्ये जे प्रसिद्ध ग्रंथ आहेत या ग्रंथाचे लेखक कोण आहेत आपण ते पाहू. पहा, भावार्थ दीपिका, त्याला काय म्हणतात आपण ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचे लेखक कोण आहेत? संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर त्यांचं पूर्ण नाव काय आहे? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. विठ्ठलपंत कुलकर्णी. ज्ञानेश्वर महाराजाचं पूर्ण नाव आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. अभंग गाथा संत तुकाराम राम महाराज. अभंगाता कोण लिहिली? संत तुकाराम महाराजांनी. तुकाराम महाराजाचं पूर्ण नाव आहे तुकाराम बोल्लोबा मोरी. तुकाराम बोल्लोबा मोरी. भावार्थ रामायण केले एकनाथ महाराजांनी लिहिले. संत एकनाथ. संत एकनाथ. आता मनाचे श्लोक संत रामदास स्वामी. रामायण वाल्मिकी ऋषीनं रामायण लिहिलेले. पहा, आता गीता व्यास मुनी लिहिली. व्यास मुनी. आणि महाभारत सुद्धा व्यास मुनी लिहिली. व्यास मुनी. मित्रांनो, आपण धर्मग्रंथ जे म्हणतो त्या ग्रंथामधील हे ग्रंथ, त्याचे लेखक पाहिले. भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हा ग्रंथ संत ज्ञानेश्वरीने लिहिला. अभंग गाथा संत तुकाराम महाराजांनी लिहिला. भावार्थ रामायण संत एकनाथ महाराजांनी लिहिलं. मनाचे श्लोक संत रामदास स्वामीनं लिहिलेले. रामायण वाल्मिकी ऋषीने लिहिलं. आता पहा, रामायण वाल्मिकांनी लिहिलं आणि भावार्थ रामायण एकनाथ महाराजांनी लिहिलं. त्यांनी भावार्थ रामायण लिहिलं आणि यांनी काय रामायण लिहिलं. मूळ रामायण कोण? वाल्मिकांनी लिहिलं. गीता लिहिली व्यास मुनीनं आणि महाभारत सुद्धा व्यास मुनीनंच लिहिलं. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज काही ग्रंथ आणि त्याचे प्रसिद्ध लेखक याविषयी माहिती पाहिली. किंवा अशी जर नवीन नवीन माहिती पाहिजे असली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.